नमस्कार. मी आता तुम्हाला गाजरचा हलवा कसा बनवायचा ते दाखवते. त्यासाठी साहित्य बघा. 1 किलो गाजर घेतल्यात, बारीक किचून घेतल्यात. 1/2 किलो साखर घेतली, साजूक तूप, दूध, 100 ग्रॅम मावा, वेलची पावडर 1 चमचा, ड्रायफ्रूट घेतल्यात, काजू आणि पिस्ता. चला आपण सुरुवात करूया. साजूक तूप टाकते 2-3 चमचे. किचलेला गाजर टाकते. तर मिक्स करते. आता मीडियम गॅसवरती 5 मिनिटं शिजवून घेऊया. झाकण देऊ. 5 मिनिटं झाली आपली. आता दूध टाकते. मिक्स करून घेते. आता परत 5 मिनिटं मीडियम गॅसवरती ठेवूया झाकण देऊन. 5 मिनिटं झाल्यात. आज झाकण काढते. गाजर आपला शिजलाय. मावा टाकते. ड्रायफ्रूट, साखर टाकते. तुम्हाला जेवढा गोड हवा असेल तेवढा तुम्ही साखर टाकू शकता तुमच्या चवीनुसार. मिक्स करून घेते. मिक्स करून झालंय सर्व. आता आपण 5 मिनिटं शिजवून घेऊया.
5 मिनिटं झाल्यात. गाजरचा हलवा आपला तयार आहे. आता वेलची पावडर टाकते. आता गॅस बंद करते. गाजरचा हलवा तयार आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.